सुभाष सोपानराव मोठे, मुक्काम पोस्ट नांदगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. त्याचं प्रोडक्शन एकाला 20 ते 25 टन ऊस लागतो. असे प्लॅन्ट 1000 प्लॅन्ट आहेत जवळजवळ दौंड तालुक्यामध्ये. हे मशीन बसवल्याच्या पुढं प्रदूषण फार कमी झालं, पांढरा धूर निघतो थोडासा, लोकांना शेजारच्या सगळ्या त्रास कमी झाला, हा कार्बन कमी झाला, लोकांना त्रास कमी झाला. आता मी हे युनिट बसवल्यामुळे आता बाकीचे शेजारचे लोक सगळे हे युनिट मागायला तयार आहेत. आता सगळे आता लोकांना असं वाटतंय की हा प्लॅन्ट चालू आहे का बंद आहे, लोकांना कळतच नाही. असं तसा 12 तास धरायचा, तसा 24 घंटे असतो. काही पुढं प्रॉब्लेम नको, आपला 12 तास झालाय. आणि आता काय हे मशीन मुळे आता आम्ही 24 तास चालू ठेवू.